नमस्कार, घरगुती ढाबामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत झणझणीत शेवभाजी। चला तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। शेवभाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक कढई ठेवली आहे। त्या कढईमध्ये आपण 1 चमचा तेल घालूया। यानंतर आपण थोडीशी जिरेट घालूया, अर्धा चमचा। यानंतर आपण सुकं खोबरं घालूया, एक 4-5 तुकडे काप करून मी घातले आहेत। यानंतर आपण कांदा घालूया, उभा कट करून कांदा घालायचा आहे आपल्याला। मिक्स करून घेऊया। व्यवस्थित मिक्स झालेला आहे तेलामध्ये। आता यामध्ये आपण 2-3 आल्याची काप आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून ऍड करूया। आलं लसूण पेस्ट घातली तरी पण चालेल। परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण 1-2 मिनिटं ठेवूया। ब्राऊन कलर आलेला आहे, आपण पाहू शकता। जास्त तेल न घालताच आपण कमी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे। आता एका डिश मध्ये आपण काढून घेऊया। हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे। थोडंसं पाणी ऍड केलं तरी पण चालेल। याची छान पेस्ट बनवून घेऊया। आता एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे। बारीक कट केलेला कांदा ऍड करूया। एक मोठा कांदा घेतला आहे मी बारीक कट करून, ते ऍड केला आहे। जास्त आपल्याला घालायचं नाहीये, घातला तरी पण चालेल। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। पर्यंत आपण व्यवस्थित तळून घेऊया। यानंतर टोमॅटो ऍड करायचा आपल्याला। बारीक कट करून एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी यामध्ये ऍड केला आहे। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। छान आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। व्यवस्थित शिजण्यासाठी आपण त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालत आहोत। छान परतून घेतलेला आहे, आपण पाहू शकता। यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया। गरम मसाला घालूया, दोन्ही अर्धा चमचाच घातलेला आहे। नंतर लाल तिखट आणि हे मोठा चमचा लाल तिखट, मिरची पावडर बेडगी। हे जास्त तिखट नसते, पण कलर येण्यासाठी, त्यामुळे मी जास्त घातलेली आहे। धना पावडर मोठा चमचा। आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। छान याला तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया। आता जे आपण पेस्ट केलेलं आहे ते आता यामध्ये ऍड करूया, जे की आलं, लसूण, कांदा आणि सुकं खोबरं ते यामध्ये ऍड केलं आहे। व्यवस्थित मिक्स करून मिक्सरच्या पाण्यामध्येच मी पाणी घातलं आहे, तेच आता यामध्ये आपण ऍड करणार आहोत। पाणी थोडं आपण जास्त ऍड करूया, कारण की थंड जसं होईल तसं जास्त घट्टपणा येईल आणि आपली शेव आपण ऍड केल्यानंतर जास्त घट्ट व्हायला नको, त्यामुळे आपण पाणी जास्त घालत आहोत। या फोडणीला छान आता उकळी येऊ देऊ। चवीनुसार मीठ घालत आहोत।
साखर 1 चमचा, परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण पाहू शकता क्वांटिटी कशी केली आहे ती. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे, अशी आपल्याला ठेवायची आहे. घरगुती ढाब्याच्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि साईड दिलेल्या आयकॉनला क्लिक करा. छान उकळी आलेली आहे. आता आपण ही शेव घेतली आहे, लाल शेव, जी की बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे. तिखट शेव म्हटलं तरी पण चालेल. एका डिशमध्ये आपण शेव घेऊन त्यामध्ये रस्सा टाकूया. झालेली आहे आपली शेव भाजी, आपण पाहू शकता. नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. जेव्हा खायची तेव्हा 1-5 मिनिटं अगोदर शेव टाकली तरी पण चालेल. मी पूर्ण याच्यात घालत नाहीये, मला जेव्हा जेवायचे तेव्हाच मी घालत आहे. अगोदर टाकून ठेवू नका, जास्त घट्टपणा होईल आणि फ्लेवर छान येणार नाहीये. त्यामुळे यावरतून कोथिंबीर घालूया बारीक कट केलेली. आपली शेवभाजी रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.